कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातल्या आरोपींना जामीन मंजूर करण्यात आला आहे। मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचनं हा जामीन मंजूर केला। वीरेंद्र तावडे, शरद कळसकर आणि अमोल काळे या तिघांना जामीन मंजूर केलेला आहे। न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांनी हा जामीन मंजूर केलेला आहे। पानसरे खून खटला जो कोल्हापुरात सुरू आहे त्यातल्या 3 जणांचा जामीन आज कोल्हापूरच्या सर्किट बेंच हायकोर्टाच्या त्यांनी मंजूर केला। त्यातले 2 जण जे 7 वर्ष आत होते, सत्र न्यायालयाने तरी सुद्धा जामीन नामंजूर केलेला। आणि दुसरीकडे डॉक्टर वीरेंद्रसिंह तावडे ENT सर्जन गोल्ड मेडल जो होता त्यांचा जामीन 2018 मध्ये मंजूर झालेला, जो 2024 मध्ये सत्र न्यायालयाने पुन्हा काही कथित चुकीच्या कारणांनी रद्द केलेला, तर तो आम्ही इथे चॅलेंज केलेला हायकोर्टात। आणि आज हायकोर्टाने सत्र न्यायालयाचा तो आदेश चुकीचा होता हे मान्य करत त्यांनाही जामीन परत दिलेला आहे। त्यामुळे हे तिघेही आता या प्रकरणात बाहेर येतील।